रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम असल्याचं पाहायला मिळतंय। नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेली आहेत। वशिष्ठी नदीचं पात्र पूर्ण क्षमतेनं भरलंय। नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे। तर चिपळूणमध्ये एनडीआरएफची टीम सुद्धा दाखल झालेली आहे। आपण बघतोय वशिष्ठी नदीची ही दृश्य बघतोय। रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम असल्याचं पाहायला मिळतंय। तर नदी नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहेत। वशिष्ठी नदीचं पात्र पूर्ण क्षमतेनं भरतंय। तर एनडीआरएफची टीम चिपळूणमध्ये दाखल झालेली आहे। नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे। गेल्या 3 दिवसात चिपळूण तालुका आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पाऊस सुरू आहे, परंतु मे आणि जूनमध्ये कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी आता सध्या कुठे ठिकाणी पुराची परिस्थिती नाही आहे। आता फक्त काही जी धरणं आहेत, म्हणजे आपलं कामते धरण असेल किंवा मालगडचं धरण असेल, अशी जी धरणं आहेत ती सध्या आता भरत चाललेली आहेत आणि त्याच्या सांडव्यावरून पाणी सुरू झालेलं आहे।